नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गावच्या पद्धतीने बटाट्याचं कालवण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे 3 बटाटे घेतलेले आहेत, सुक्क खोबरं घेतले, आल्याचा एवढा तुकडा घेतलेला आहे बघा साल काढून, 1 गड्डी लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, खरपूस भाजून घेतलेत बघा, असं लगेच टरपल निघाले पाहिजे तशा पद्धतीने भाजायचे म्हणजे कालवणाला एक नंबर चव येते। ह्यातले आपल्याला अर्धेच पाहिजेत, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचे। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा। हा मसाला मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे। मसाला बघा मी कुटून घेतलेला आहे हा सगळा खलबत्त्यामध्ये। आणि हे बटाटे बघा मी असे कापून घेतलेले, साल काढून कापून घेतलेले, ते छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुकडे करा। टोप गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं, तुम्ही कमी जास्त करू शकता। 1च चमचा टाकलेला आहे आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 चमचा जिरे मोहरी, आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता टाकायचा। 2 चिमूट बघा हिंग पावडर आहे आणि थोडीशी हळद, आणि 1 कांदा बघा असा बारीक एकदम कापलेला आहे। आता हा आपण कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा बघा, असा कलर आला पाहिजे। आणि आता हे जे आपण खलबत्त्यात कुटलं होतं ते टाकून देऊया आणि हे पण 1 मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊया। मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा असं बारीक कापून घेतलेलं आहे। आता ही पण आपण चांगलं परतून घेऊया। टमाटर टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, मी मोठा चमचा 1 टाकलेला आहे। आता हे परतून घेऊया थोडंसं, हलकंसं बघा मसाला टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा ही शेंगदाणे मी बारीक एकदम कुटून घेतलेले आहेत। आता हे पण परतून घ्यायचं, परतून घेतलेलं आहे। आणि गॅस आपला मीडियम आहे, चवीनुसार मीठ, आणि जे आता आपण हे टाकलं होतं ना बटाटे साल काढून पाण्यात ठेवले होते ते टाकून द्यायचे। आता हे परतून घ्यायचे बघा, या मसाल्यामध्ये चांगला बटाटा एकसारखा परतून घ्यायचा। परतलं हे, आता ह्याच्यामध्ये बघा पाणी टाकायचं, तुम्हाला किती पाहिजे कालवण त्याप्रमाणे पाणी टाकायचं। हे साधारण गरम पाणी आहे, तुम्ही थंड टाकलं साधं पाणी टाकलं तरी चालेल, माझ्यापाशी गरम पाणी होतं म्हणून मी गरम पाणी टाकलेलं आहे। आता बघा एवढं पातळ कालवण झालेलं आहे। आता ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला पाहिजे असं शिजून अजून कमी होतं तरी पण करायचं, पाणी टाकायचं थोडंसं। आता हे आपण शिजून देऊया मीडियम गॅसवर। कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे, आता ह्याला काय जास्त वेळ लागत नाही बघा शिजायला, लगेच शिजतं। अशा पद्धतीत बघा झाले, मस्त असं होतं चवदार, तुम्ही करून बघा। आता हे आपण शिजून देऊया बारीक गॅसवर। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, असं झाकण ठेवलं होतं मी, तुम्हाला काय ठेवताना मी झाकण नव्हतं दाखवलेलं, असं ठेवलं होतं। आणि गॅस बघा एकदम बारीक आहे। आपलं कालवण झालेलं आहे बघा, किती मस्त असं बटाट्याचं कालवण झालेलं आहे आणि एवढं आटलेलं आहे बघा कालवण, एकदम मस्त 1 नंबर चवीला लागतं। तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।